नमस्कार, मी सनी उर्फ चैतन्य अशोक मानकर। मी विद्यार्थी संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी अजितदादा पवार गट यांच्यामार्फत मी गोवा स्टेटमध्ये काम करायला सुरुवात केलेली आहे। सुरुवातीला सगळ्यात आधी आपण चेस टूर्नामेंट आपण आयोजित केलेली होती। त्याच्यानंतर यूथ क्रिएटर चॅलेंज हा प्रोग्राम पण आमचा पूर्ण गोव्यामध्ये व्यवस्थित व्हायरल झाला आणि त्याला रिस्पॉन्स पण आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मिळालेला। परत गणपती डेकोरेशन स्पर्धेचं पण यावेळी आपण गोवा या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात आयोजित केलं होतं। त्याचे विविध प्राइजेस पण आपण चांगल्या प्रकारे केलेले होते आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळाला आणि चांगल्या प्रतिसादानंतर आम्ही त्याचं बक्षीस वितरण समारंभ पण एक मोठ्या हॉलमध्ये घेऊन आम्ही त्या कार्यक्रमाचं समारोप केलेला होता। त्याचप्रमाणे आता यावर्षी पण आपण दिवाळी या निमित्तानं स्टँडिंग नरकासूर स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे। ती स्पर्धा आपली ऑनलाईन पद्धतीने चालणार आहे। ऑफिस ऑफ सनी मानकर आणि सनी मानकर NCP म्हणजे ज्यांचे नरकासूर आहेत त्यांनी आपल्या पेजवरती जाऊन लाईव्ह करून त्यांनी आमच्या पेजला कोलॅब करायचा आणि त्याच्यासाठी आम्ही विविध प्राइजेस या ठिकाणी ठेवले आहेत। पहिले 25,000, दुसरं 15,000, तिसरं 10,000 आणि उत्तेजनार्थ पण बरीच बक्षिसं आपण यासाठी ठेवलेली आहे। तो कार्यक्रम सोडून आम्ही अजून एक इको फ्रेंडली आकाश कंदील स्पर्धा ही चर्च स्क्वेअर पणजीमध्ये आयोजित केलेली आहे। ती 25 तारखेला त्या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे। इको फ्रेंडली म्हणण्यामागे आमचं असं उद्दिष्ट राहणार की प्लॅस्टिक किंवा थर्मोकॉल कोणी न वापरता हा आकाश कंदील बनवायचा आहे आणि त्या आकाश कंदील आणून आपण तिथे त्याचं प्रदर्शन करणार आहे आणि त्या ठिकाणी आपण त्याचे प्राइज डिस्ट्रीब्युशन पण करणार आहोत। तर स्टँडिंग नरकासूर स्पर्धा आणि आकाश कंदील स्पर्धेचं प्राइज डिस्ट्रीब्युशन हे एकाच दिवशी 25 तारखेला होणार आहे। या इको फ्रेंडली आकाश कंदील स्पर्धेला साधारण आपण पहिले प्राइज 21,000 रुपये ठेवले, दुसरं 15,000, तिसरं 10,000 आणि त्याच्यात पण उत्तेजनार्थ काही प्राइजेस असणार आहेत आणि जेवढे लोक या कार्यक्रमामध्ये सहभाग घेणार आहेत त्यांना आपण ट्रॉफी आणि सन्मान चिन्ह प्रशस्ती पत्रक आपण देणार आहोत। या प्रेसच्या माध्यमातून मी सर्व गोवेकरांना विनंती करतो की या प्रोग्राममध्ये आपण जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा आणि राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस यासाठी प्रत्येक वेळी आपल्या उपक्रमांच्या माध्यमातून कटिबद्ध राहील आणि लवकरच आमचे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार असतील, कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल साहेब असतील आणि प्रदेश नॅशनल जनरल सेक्रेटरी माननीय सुनील तटकरे साहेब असतील, हे ऑफिस ओपनिंगसाठी लवकरच गोव्यामध्ये येणार आहेत आणि आम्ही प्रदेश कार्यालय हे गोव्यामध्ये लवकरच सुरुवात करतो आहे आणि त्याची माहिती आम्ही लवकरात लवकर आपणास कळवण्यात येईल। एकंदरीत आता तुम्ही रील कॉम्पिटिशन घेता, स्पर्धा घेता, 2027ची काय तयारी पक्ष करण्याच्या तयारीत आहे का? हो, 2027च्या इलेक्शनसाठी आमचे पक्षाचे काही कॅन्डिडेट्स आम्ही उभे करणार आहोत। मी आपल्या प्रेसच्या माध्यमातून सांगू इच्छितो। तसेच ZPचे जे इलेक्शन आहे डिसेंबरमध्ये, त्या इलेक्शनसाठी पण आपले काही उमेदवार पक्षाच्या माध्यमातून उभे राहतील। एकंदरीत त्या पद्धतीने काय चाचपणी सुरू झाली का? हो, आता पक्षाची चाचपणी आमची योग्य पद्धतीने चालू आहे। ते आमचं ऑफिसचं ओपनिंग झाल्यानंतर आम्ही लवकरात लवकर आपणास कळवू। नाही, आघाडी वगैरे असं काय नाही, पण इंडिव्हिज्युअल आमची लढाईची तयारी आहे यावेळेस। तुम्ही इंडिव्हिज्युअल लढाईची तयारी म्हणतात, महाराष्ट्रात तुम्ही युती सरकारमध्ये आज इंडिव्हिज्युअल जाण्याचा विचार करताय। आता हे आमचे वरिष्ठ या बाबतीत निर्णय घेतील, मी यावरती जास्त काय बोलू शकत नाही। आमचे दादा प्रफुल्ल पटेल साहेब, तटकरे साहेब या बाबतीत निर्णय घेतील। स्पर्धेमध्ये 2 स्पर्धेमधले आहेत, म्हणजे त्याच्यात जजिंग पॅनलमध्ये कोण आहे? जजिंग पॅनलमध्ये या आपल्या गोव्यामधलेच काही लोकल नामाजलेले जज आहेत। ते आमचं नाव आपणास डिक्लेअर नाही करू शकत, ते 25 तारखेला आम्ही तुम्हाला करू। आणि ZP इलेक्शनला काही तुमची तयारी आहे? ते आमचे वरिष्ठच 25 तारखेनंतर डिक्लेअर। तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर।